शरद पवारांच्या 80 वाढदिवसानिमित्त 80,000 रोजगारांची घोषणा केलेली आहे. खरोखर ती तडप आता अजित पवार दाखवतील का? तो कळवळा दाखवतील का? आले होते जेव्हा स्वीकारलं होतं त्यांच्याकडे जेव्हा इथं आले होते. आता जेव्हा हे 6 दिवस आहेत यांना भेटायला येतील का अजित पवार? नाही नाही, अजितदादा तर पुण्याच्या जिल्ह्यातच प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे अजितदादांना पालकमंत्री आहेत, त्यामुळे यांचं पण पालकत्व त्यांनी घ्यायला पाहिजे. पालकत्व नक्कीच यांचं त्यांनी घेतलं पाहिजे. हे सारथीचं पालकत्व त्यांना मिळालेलं आहे. सारथीचं पालकत्व मोठ्या आशेने मराठा समाजाने देखील कुठलाच विरोध केला नाही की बाबा अजितदादांनी घेतले. सर्वांनी कौतुक केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून, टीव्ही मीडियाच्या माध्यमातून. आता अजितदादांनी भूमिका घेतलेली आहे की सारथी हातामध्ये घेतलेली आहे. परंतु दादांकडे आजच्या डेटला देखील शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे आमचं मागणं असेल. हा सारथीचा जो तिढा निर्माण झालेला आहे, दादा तुम्ही तारदूतांचा प्रश्न सोडवा आणि या सारथीचे सर्व प्रश्न सोडवा. दादा तुम्ही फक्त ठोक निर्णयासाठी प्रसिद्ध आहात, परंतु गेले 6 दिवस या थंडी गाठ्यामध्ये आमचा तरुण, आमचा विद्यार्थी, त्याचबरोबर आमचे तारदूत रखडलेले आहेत. यांच्याकडे पण दादा लक्ष द्या. त्यामुळं अजित पवार यांना या सगळ्या तारदूतांचं म्हणणं आहे की तुमची नियुक्ती झालेली आहे, तुम्ही 130 कोटी मंजूर पण केलेले आहेत, तुम्ही इथं येऊन पण गेलेला आहात, तुम्हाला सगळे प्रश्न माहिती आहेत, तुम्ही तडफदार नेते आहात, तुमची प्रशासनावरती पकड आहे. त्यामुळे तुम्ही शरद पवारांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून एकदा मोकळे झालात की यांच्याकडे पण या. तुम्ही यांचेही पालक आहात, तुम्ही पालकमंत्री आहात, सारथीचेही पालक आहात. त्यामुळे खूप मोठ्या आशेने हे सगळे तारादूत जे आहेत ते अजित पवारांच्या भेटीची आज बाळगून आहेत. अद्वैत, आपण अपेक्षा करूयात की अजित पवार आता आहेत शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात YB चव्हाण सेंटरमध्ये, पण त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे सहकारी त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवतील. आणि अजितदादा पालकमंत्रीसुद्धा आहेत पुण्याचे, त्यामुळे तिन्ही अर्थाने या सगळ्यांचे पालक आहेत ते. आपण अपेक्षा करूयात की ते या विषयात लक्ष घालतील पुढच्या काही दिवसात आणि हा प्रश्न मार्गी लागेल.